शिवाजी पेठेतील गांधी मैदानाच्या विकासासाठी 90 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून या कामाचे आदेश काढले आहेत अशी माहिती पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी दिली. कोल्हापुरातील निवृत्ती चौकात असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज अर्धपुतळ्याच्या लोकार्पण सोहळ्यामध्ये ते बोलत होते. कोल्हापुरातील निवृत्ती चौकात असणाऱ्या अर्धा शिवाजी पुतळ्याचं सुशोभीकरण करण्यात आलंय. त्याचा समर्पण सोहळा रविवारी सायंकाळी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, महापौर सरिता मोरे, आमदार राजेश क्षीरसागर, अरुण दुधवडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. छत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या महाराष्ट्रातील गडकोटातून आणलेल्या जलानं छत्रपतींच्या पुतळ्याला अरुण दुधवडकर यांच्या हस्ते अभिषेक घालण्यात आला. यावेळी छत्रपतींच्या जयघोषानं सारा परिसर दणाणून गेला. गांधी मैदानाच्या विकासासाठी 90 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून या कामाचे आदेश काढले आहेत. इथल्या विकास कामासाठी निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही नामदार पाटील यांनी दिली. तर निवृत्ती चौकासाठी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय असं आमदार राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं. कार्यक्रमाला नगरसेविका तेजस्विनी इंगवले, अजित राऊत, विक्रम जरग, लाला गायकवाड, सागर चव्हाण, सुनील मोदी, रविकिरण इंगवले, सुनीता राऊत, अजित ठाणेकर यांच्यासह मान्यवर आणि नागरिक उपस्थित होते.